ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी। नमस्कार, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये स्वागत। बघूयात महत्त्वाची बातमी। काय असा कणकवलीत कधी काय होय ह्या तसा सांगू घेऊचा नाही। खयच्याय मुद्द्यावरून हय कधीही वातावरण तापा शकता। ह्या आठवड्याची सुरुवातच कणकवलीतल्या कणेडीतल्या राड्यान झाली। भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते अक्षरशः एकमेकांका भिडले। काय झाला, कशामुळे हा पेटला, बघूया। सकाळपासूनच कणेडीतला वातावरण पेटलेला होता। शिवसेनेचे कार्यकर्ते आणि रिक्षा चालक कुणाल सावंत यांका भाजपचे कार्यकर्ते आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंतांनी मारहाण केली। त्याचा जाब विचारू गेलेल्या शिवसैनिकांनी भाजप कार्यालयात जाऊन राडू केल्याने त्याच्यावेळी संदेश सावंत यांका धक्काबुक्की झाली। ही घटना समजताच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजना सावंत आणि भाजप पदाधिकारी शिवसेना कार्यालयात घुसले। यावेळी झालेल्या झटापटीत शिवसेनेचे कुंभवडे गावचे सरपंच सूर्यकांत उर्फ अप्पा तावडे यांच्या डोक्यात दुखापत झाली। या घटनेनंतर कणेडी बाजारपेठेत प्रचंड तणाव निर्माण झालो। शिवसैनिकांका धीर देऊन आमदार वैभव नाईक कणेडी दिले, तर कणकवलीतून भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने कणेडी बाजारपेठेत दाखल होऊ लागले। ह्याच्यात मोठं राडो होण्याची शक्यता असल्यान अतिरिक्त पोलीस अधीक्षक नितीन बगाडे, डीवायएसपी विनोद कांबळे यांच्यानी दंगल नियंत्रण पथक कणेडी बाजारपेठेत दाखल केल्याने शिवसेना आणि भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र इल्यामुळे वातावरण आणखीनच पेटलेला। तब्बल 5 तास कणेडी बाजारपेठेत तणाव होतो। त्याच्यानंतर पोलिसात तक्रार देऊ भाजप आणि शिवसेनेचे पदाधिकारी कणकवलीच्या दिशेने जाऊ गेले आणि कणेडीतल्या बाजारपेठेतला वातावरण निवळला। मात्र ह्यो राडो निस्तरेपर्यंत पोलिसांच्या नाकी न इले। कोकणातल्या प्रत्येक जत्रेचा एक खास वेगळेपण हा। असाच वेगळेपण वेंगुर्ल्यातल्या प्रसिद्ध देवस्थान राखणदार श्रीदेव मानसीश्वराच्या जत्रेचा। या जत्रेक बत्तीची जत्रा असाय म्हटला जाता। बघूया कशी होता मानसीश्वराची जत्रा। आपला कोकण आणि जत्रा ह्या अतूट नाता। अशीच आपल्या कोकणातली एक मोठी जत्रा म्हणजे वेंगुर्ल्याची मानसी वैल्याची जत्रा। रविवारी ही जत्रा होत असा। कोकणातली जत्रा म्हटली की चाकरमानी मियाती रेल्वे धरून कोकणात येतात। या जत्रेक हजारो भाविक आपली हजेरी लावतात। मानसी वैल्याक शांतता लागता म्हणान रस्त्यावरसून जाणारे लोक गाडयेचो हॉर्न सुद्धा वाजेनत नाही। आणि बरा तुमका या जत्रेची एक गोष्ट माहितीच असतली की या जत्रेक बत्तीची जत्रा सुद्धा म्हणतात। देवळाच्या बाजूकच भाताच्या माळ्यात चुडता आणि खुटियेचो माटव घालतात आणि त्याच्या छताक गॅस बत्ती अडकवतात। या बत्तीचो लोका देवाकडे नवस करतात।
बाजूकच एक बत्तीवालो आपला दुकान घालून बसलेलो असता. तो भाविकांका बत्ते भाड्यान देता आणि या बत्तेच्या प्रकाशात पारसेकरांचा नाटक होता. हयच्या लोकांनी ही परंपरा अजून जपली हा. वेंगुर्ल्यातून शिरोड्याक जाताना वेंगुर्ला एसटी स्टँडच्या जरा पुढे या मानसीश्वराचा देवस्थान हा. तर फाटेपासूनच लोकांनी दर्शनाक सुरुवातच केली हा. देऊळ लाइटिंग आणि फुलांनी सजलेला, तर तुम्ही सुद्धा बेगीन जत्रे घ्या आणि मानसीश्वराचा दर्शन घ्या. दीपेश परब, कोकणसाद लाईव्ह, वेंगुर्ला. आता अभिमानास्पद बातमी. देवगड तालुक्यातल्या टेंबवली कालवीवाडचे सुपुत्र आणि मुंबई पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक पदार कार्यरत असलेले संतोष सखाराम कोयंडे हेंका गुणवत्तापूर्वक सेवेसाठी राष्ट्रपती पदक जाहीर झाला. महाराष्ट्रातल्या 74 पोलीस पदक विजेत्यांमध्ये त्यांचा समावेश असा. 1988 मध्ये पोलीस दलात दाखल झालेले कोयंडे यांच्यानी आजवर 213 विविध पदका पटकवली. 2020 पोलीस महासंचालकांचा उल्लेखनीय सेवा आणि अभिलेख चांगलो ठेवल्याबद्दल त्यांचा विशेष सन्मान चिन्हाचोही समावेश असा. त्यांच्या 34 वर्षांच्या काळात त्यांच्यानी गुन्हे शाखा आणि पोलीस ठाण्यात उल्लेखनीय सेवा बजावली सा. त्यांचे वडील सखाराम गणपत कोयंडे हे सुद्धा पोलीस दलाचे निवृत्त कर्मचारी असतात. संतोष कोयंडे यांच्या यशानंतर त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होता. सध्या वडाळा पोलीस ठाण्यात ते कार्यरत असत. आदरातिथ्यासाठी जगभरात गोव्याचं नाव आवर्जून घेतला जाता. गोव्याचा ह्याच वैशिष्ट्य नव्यान सुरू झालेल्या मनोहर इंटरनॅशनल विमानतळावर दिसता. हय प्रवाशांचं स्वागत म्युझिकल बँडने केलं जाता. शनिवारी मोपा विमानतळावर उतरलेल्या लोकसभेचे माजी अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्यानी या बँड सोबत अनोख्या आदरातिथ्याचा आनंद घेतलो. बघूयात कोकणसाद लाईव्हची हे एक्सक्लुझिव्ह दृश्य. Thank you, mommy. Thank you, mommy. Love you. Hey, buddy, come here. This is one day. It's crazy life. Happy birthday. We're not daddy cool. Crazy life. This is birthday today. Thank you, mommy. Thank you, mommy. Love you. Hey, buddy, come here. This is one day. It's crazy life. Happy birthday. We're not daddy cool. Crazy life. This is birthday today. अरे अचानक गावात कधी इलस? अरे कालच इले. अरे पण आता काय सणवार नाही की आपल्या गावची जत्रा नाही? तुमच्या घरात काय सोयरसुद्धा झाला की काय? ह्याच चुकता आपला. आपण काय फक्त सणवार कोकणात यायचा म्हणजे काय बागवे खैचो तू मालवणचो हा? वा, आज सकाळी सकाळी मालवणी एकदम. हा मग 7 दिवस तुमच्या कोकणात राहून आलोय.
मग भाषेचा गोडवा जिभेवर रेंगाळणारच ना. हो रे हो. अरे जगात भारी तुमचं कोकण आहे. हम्म. अरे काय तो बीच, काय ती स्कुबा डायव्हिंग, वा वा मजा आली. अरे तुला काय सांगतोय, तू तर हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. काय केलंय मी. हा मग करायलाच पाहिजे. अरे काय तो किल्ला, काय ती पुरातन सुंदर कौलारू मंदिर, वा मजा आली. अरे परत तुलाच सांगतोय, अरे तू हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. हा? अरे म्हणजे फिरलोय मी सगळं रे. हा मग. अरे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, चिपळूण, वेंगुर्ला, मालवण, देवगड, काय परिसर आहे. आणि त्यात तुमची खाद्य संस्कृती भारी आणि तुमची कला संस्कृती त्याहून भारी. वा मजा आली. अरे तुलाच सांगतोय परत, अरे हे सगळं तू फिरलाच असशील ना. हा बाबा हा, फिरलोय मी सगळं हे. एवढी वर्ष कोकणात जातोय, फिरणारच ना मी. अरे त्याचं तरी काय चुकला रे, आपलाच चुकता. अरे एवढं स्वर्गासारखं सुंदर आपलं कोकण आणि आपणच फिरलो नाही. म्हणान 4-5 दिवस सुट्टी काढले आणि कोकण फिरू गेलंय. अरे वा. पण एक प्रॉब्लेम झालो रे. आता कसलो? बाहेर पडले फिरू, तेव्हा माका कळला कोकणातल्या कोकणात फिरणं किशाक परवडणारा नाही. अरे एवढंच प्रॉब्लेम आहे ना, आत्ताच सोडवतंय. तो कसो? तू फक्त माझ्या वांगडा होय महाराजा म्हण. हा होय महाराजा. रे ह्या काय हाडलंस? आता आपण सावंतवाडीच्या आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये येलो. सावंतवाडीचा मोती तलाव आहे ना, त्याच्या बाजू रेणुका हॉटेलच्या अगदी समोर आयके बिझनेस सर्व्हिस सेंटर. अरे ह्या आपल्या कोकणी माणसाचाच असा. गेली 40 वर्ष आयके बिझनेस सर्व्हिस कोकणात येणाऱ्या जाणाऱ्यांचा प्रवास सुखकर करतायत. अरे तो कसो म्हणजे तुका कोकण फिरूचा ना, तर आयके बिझनेस सर्व्हिस मुळे तुका 2 व्हीलर भाड्यान मिळतली. पण याचा भाडा किती? अरे 12 तासासाठी 200 रुपये आणि 24 तासासाठी 300 रुपये फक्त? हा. अरे म्हणजे 200 रुपयात मी खय फिरतलय. पण आता मी एकटो असते, डिसेंबर मध्ये फॅमिली असतली, त्याचा काय? अरे काही एक टेन्शन घेऊ नको. आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये तुका 4 व्हीलर पण भाड्यान गावतली. आणि आता भाडा? अरे 12 तासासाठी 1,500 रुपये आणि 24 तासासाठी 2500 रुपये. अरे बापरे, भारी तसा. हा. आणि एवढाच नाही तर आयके बिझनेस सर्व्हिस बस, ट्रेन आणि विमानाची तिकीट आपण बुक करून देतात. अरे संपूर्ण टूरच मॅनेज करून देतात. अरे काय सांगतोस काय? मी आताच बुकिंग करते आणि कोकण फिरानी मग येतंय. हे घे चावी. ह्यो मी चाललंय, चला कोकण फिरू. तर गावाला आम्ही सावंतवाडी केलो की त्यात तर आपल्या कोकणी माणसाक म्हणजे ईशानला सपोर्ट करू. तुम्ही कधी कोकणात इलास आणि तुमका फिरूक 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर होई असात तर अवश्य आयके बिझनेस सर्व्हिसला संपर्क करा. एवढाच नाही, संपूर्ण टूर पॅकेज पण हय बुक होतली. येवा आयके बिझनेस सर्व्हिस आपलाच असा. आजकाल कसा झाला, प्रत्येक औशी बापाशी वाटाक लागला आपलो झील चेडू इंग्रजी शाळेत शिकाक व्हाया, त्यांका फाडफाड इंग्रजी बोला घेऊ व्हाया. त्याच्यामुळे पोरांका मराठी शाळेपेक्षा इंग्लिश मीडियमात शिकण्याकडे लोकांचो भर असता. मात्र रशियातसून इलेल्या झिलाक मराठी शाळेची गोडी लागली. बघूया ह्यो झील असा तरी कोण. रशियातसून भारतात पर्यटनासाठी इलेला रशियन कुटुंब कोकणात पर्यटनासाठी फिरत होता. तेव्हा त्यांचो 11 वर्षांचो मिरॉन एलेगेविस लुकेशिवी हो झील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या प्रेमात पडलो आणि तो मराठी भाषेचे धडे गिरवता. रशियातून इलेला हा लुकेशिवी कुटुंब गोव्यात थांबल्यानंतर सिंधुदुर्गातल्या सावंतवाडी तालुक्यातल्या मळेवाडीत थांबला. मळेवाड ते शिरोडा असो पर्यटनात जाताना आपल्या झिलाचा शिक्षण सुरू ठेवूया म्हणान इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेऊचे प्रयत्न सुरू झाले. मात्र या झिलाचा मन खयच्याच शाळेत रमाना. मात्र शिरोड्यावरसून जाताना आजगावातल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेची रंगरंगोटी केलेल्या परिसराची तेका ओढ निर्माण होऊ लागली. त्यामुळे मिरॉनने चक्क प्राथमिक शाळेत मराठी भाषेचे धडे गिरवूक सुरुवात केल्या. अगदी कमी वेळेतच मिरॉन बाकीच्या पोरांवांगडा मराठीतच शिक्षण घेत हा.
वर्गातल्या मित्रांबरोबर खेळता. महत्वाचं म्हणजे मित्रांबरोबर बोलताना तेका भाषेचो कसलोच अडसर जाणवणार नाही. किन्नर सुंदर हे जग जाने निरमियले या परमेशाला रे वाहूया शब्द फुले तुझी चंदर हे जग जाने निरमियले या परमेशाला रे वाहूया शब्द. मराठीतले काही शब्द अंक तू लिहूक बोलाक शिकता हा. कोकणी भाषा, संस्कृती, खाद्यपदार्थ ह्याच्यावर तो प्रेम करूक लागलो. मिरॉनच्या या मराठी शाळेवरच्या प्रेमाची जोरात चर्चा हा. महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात आमदार वैभव नाईक यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात दिलेल्या विशेष निधीतून किल्ले सिंधुदुर्गवरील शिवराजेश्वर मंदिरात भव्य सिंहासन साकारण्यात येत असा. सिंहासनाचं काम अंतिम टप्प्यात दिला असून 2 दिवसात हे काम पूर्ण होत आला. आमदार वैभव नाईकांनी शुक्रवारी भेट देऊन या कामाची पाहणी केली. मंदिराचं काम सुद्धा तातडीने सुरू होत आला. तसाच किल्ल्यावर पर्यटकांसाठी अधिकाधिक सुविधा उभारण्याचा मानस असल्याचं ते म्हणालेत. यावेळी मंदिराचे विश्वस्त सयाजी सकपाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर, मंदार केणी, मंदार ओरसकर, वायरी भूतनाथ सरपंच भगवान लुडबे, सिद्धेश मांजरेकर, सन्मेश परब, दत्ता पोईपकर, अनंत पाटकर यांच्या वांगडा अन्य शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. या सिंहासनाचं काम कोल्हापूरचे अशोक सुतार आणि कारागीर करत असत. त्यांच्यानी आतापर्यंत अशी खूप ऐतिहासिक कामं केली असून कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातला नवीन मूर्तीचं काम सुद्धा त्यांच्यानी केला. त्याचबरोबर मंदिराची फरशी बसवणं आणि बाकीची कामं सुद्धा बेगीन पूर्ण होतलीत. तसाच सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी नवीन जेटी मंजूर झाली आहे, त्याचा टेंडर सुद्धा निघाला. या काम बेगीन सुरू होताला अशी माहिती वैभव नाईकांनी दिली. महाड तालुक्यातल्या लाडवली गावात निसर्गाची किमया बघू गावली. लाडवली गावातील सिद्धेश संतोष शिंदे यांच्या कोंबडीत 4 पाय असलेल्या पिल्लाक जन्म दिलो हा. ह्याच्यामुळे 4 पायाच्या कोंबडीच्या पिल्लाची गावभर चर्चा रंगली. सिद्धेश शिंदे यांच्या घरातल्या एका कोंबडीन उबवलेल्या अंड्यात एक 4 पायांच्या कोंबडीच्या पिल्लाचा जन्म झालो. निसर्गाची ही किमया बघूक शिंदेच्या घराकडे मोठी गर्दी होता. सामान्य कोंबडीप्रमाणे या पिल्लाक सुद्धा 2 पंख, 2 डोळे आणि चोच हा. पण नवल म्हणजे या कोंबडीच्या पिल्लाक 4 पाय असत. यातले पुढे 2 पाय आणि मागच्या बाजूक 2 पाय. त्याच्यामुळे या कोंबडीच्या पिल्लाचा वेगळेपण बघून शिंदे अवाक झाले. अशा प्रकारचे घटना क्वचितच घडतात म्हणा. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटाया पुढच्या रविवारी मालवणी बातमी घेऊन. तवसर बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी.